आहे चॅनल कोकणच्या समृद्धीचं विजना ठाकूर। आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। कणकवली येथे नरडवे नाक्यावर गांजा विक्री करणाऱ्या एका परप्रांतीय युवकाला कणकवली पोलिसांनी रंगेहात पकडले। रविवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास सापळा रचून ही कारवाई करण्यात आली आहे। या प्रकरणी उमाकांत विश्वकर्मा वय 24 राहणार मध्य प्रदेश याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्याकडून 130 ग्रॅम गांजा सदृश पदार्थ जप्त करण्यात आलाय। रानडुक्कर व साळींदर या वन्य प्राण्यांची निर्दयपणे शिकार करून इंस्टाग्राम या समाज माध्यमावर व्हिडिओ अपलोड करणारा रोहित कोळी नामक युवकाला सावंतवाडी वन विभागाने सांगलीमधून ताब्यात घेतले। अंगणवाडी कर्मचारी सध्या संपावर असून आज 11 डिसेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याची माहिती अंगणवाडी कर्मचारी नेत्या कमलताई परुळेकर यांनी दिली आहे। 1 ऑक्टोबर 2025 पासून देशातील ट्रक ड्रायव्हरचे केबिन एसी असणे अनिवार्य करण्यात आले। कारण B2 प्रकारच्या ट्रकसाठी ही अट लागू करण्यात येणार असून टप्प्याटप्प्याने इतर प्रकारच्या ट्रकमध्येही ड्रायव्हर केबिन एसी अनिवार्य केले जाणार आहे। पिंपरी चिंचवड येथे सैनिक स्कूलच्या विद्यार्थ्यांचा देवगड येथे समुद्रात बुडून मृत्यू झाला। या प्रकरणी सैनिक स्कूलचे संचालक नितीन गंगाधर माने वय 40 वर्ष राहणार पुणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय। त्यापैकी संचालक नितीन गंगाधर माने यांना देवगड पोलिसांनी अटक केली व देवगड न्यायालयामध्ये हजर केले असता त्यांची जामिनावर सुटका झाली आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।